नमस्कार. रुचकर मेजवानी मी तर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक गोड पदार्थ दाखवणार आहे. त्याचं नाव आहे मावा गुजिया. सुरुवात करूया. गुजियासाठी आपण इकडे घेतोय 150 ग्रॅम मैदा आणि त्याच्यामध्ये आपण गरम गरम तूप घालणार आहोत. प्युअर घी घालणार आहोत. आपण इथे गॅस सुरू करूया आणि त्यात आपण हे तूप घालूया. आणि हे अगदी कडकडीत पाहिजे आपल्याला तूप. आपल्याला मोहन घालायचं. म्हणजे मोहन म्हणजे गरम गरम तूप किंवा गरम गरम तेल, ह्याला मोहन म्हणतात. तूप तापलेलं आहे. आता आपण हे पिठामध्ये घालूया आणि असं हे पीठ जे ते असं चरचरलं पाहिजे. आता ह्याला आपण मिक्स करूया. हे छानपैकी मिक्स झालेलं आहे. आता आपण हाताने मिक्स करूया छान. म्हणजे तुम्हाला मी सांगते की असं हे मुटका वळला पाहिजे पूर्णपणे. म्हणजे तुमचं हे पीठ जे आहे ते बरोबर झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात थोडंसं पाणी घालायचंय आणि मळून घ्यायचंय. थोडं थोडंच घालायचंय, तरच तुमची ही गुजिया जी आहे ती सॉफ्ट होते. अजून थोडंसं. मी तुम्हाला नंतर सांगते की कोणी मला ही रेसिपी शिकवली आहे, काय ह्याच्यावर आमचं बोलणं झालं आहे, हे मी तुम्हाला नंतर सांगते. पण त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. हे छान असं मळून झालेलं आहे पीठ आपलं. आता आपण स्टफिंग करून घेऊया. आता स्टफिंगसाठी आपण 150 ग्रॅम मावा घेऊया. आता यात 2 टेबलस्पून साखर घालूया. तुम्हाला जशी गोड हवी असेल तशी. जर तुम्ही चाखून बघितली आणि तुम्हाला जर वाटलं की अजून थोडीशी गोड हवी तर तुम्ही घालू शकतात. पण मी आपली 2 टेबलस्पून घालते. त्याच्यानंतर ह्याच्यात ड्रायफ्रुट्समध्ये मी बदाम आणि पिस्ता बारीक कट करून घेतले, तो घालणार आहे. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, ह्याच्यामध्ये मी वेलची पावडर वगैरे काही नाही घातली आहे. पण तुम्हाला जर घालायचं असेल तर तुम्ही घालू शकतात. पण मला ज्याने शिकवली आहे ही, तर ही अशी वेगळी आगळी रेसिपी आहे छानपैकी. आणि इथे मी एकीकडे तूप गरम करत ठेवलेलं आहे ऑलरेडी. तर आपलं हे स्टफिंग तयार आहे. फक्त मावा, ड्रायफ्रुट्स आणि साखर. आता हे आपण बाजूला ठेवूया. गुजिया करता करता मी तुम्हाला सांगणार आहे की मला ही कोणी रेसिपी दाखवलेली आहे. आता ह्याचे आपण छोटे छोटे गोळे बनवूया. म्हणजे ही सगळी पूर्वतयारी असली ना की करायला सोपं पडतं. नाहीतर तुम्ही एक गोळा घेणार, मग तो लाटणार, मग त्याच्यामध्ये फिलिंग भरणार, त्याला काय मजा नाही. साधारण पुरी एवढा गोळा करायचा आपल्याला. छान अशा आपण ह्या छोट्या छोट्या पुऱ्या करायच्यात. कारण ही जी गुजिया आहे ती खूप छोटी असते, जरा पण मोठी नसते. मी तुम्हाला सांगते, माझ्या बाजूला अंबिका भाभी आहे. तिने मला ह्या एक दिवशी एका ताटामध्ये अशा 4-5 करंजा, म्हणजे मी त्याला करंजी बोलली, पण मी म्हटलं छान आहे का भाभी करंजी. मला म्हणते करंजी नाही, ही गुजिया. म्हणजे काही ठिकाणी ह्याला वेगळी नावं आहेत. कोण गुजिया म्हणतं, कोण करंजा म्हणतात, कोण घुगऱ्या म्हणतात. आणि ह्या ना तिखट पण होतात. जशा गोड असतात ना तशा ह्या तिखट पण होतात. तर अशा ह्या वेगवेगळ्या आहेत. तर तुम्हीही मला सांगायचं आहे की तुमच्या इकडे ह्याला करंजी म्हणतात का गुजिया म्हणतात का घुगऱ्या म्हणतात का ह्याच्यामध्ये अजून काय काय आतमध्ये स्टफिंग वेगवेगळं घालतात. आपल्या सगळ्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. आता आपण हे भरून घेऊया. हे जे मिश्रण आहे ते थोडंसंच घालायचं आहे आणि ह्याला साडीने सगळं पाणी लावून घ्यायचं आहे. म्हणजे चिकटण्यासाठी. तुम्ही दूध लावलं तरीही चालणार आहे. आणि असं फोल्ड करायचं आहे आणि हे असं प्रेस करायचं आहे. आपल्याला ह्याला कापायचं वगैरे काही नाही आहे, म्हणूनच ह्याला गुजिया म्हणतात. हे छान असं फोल्ड करायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे छान. आणि मला हे करायला ना खूप आवडतं. आता तुम्हाला मी सांगते की आता हे प्रत्येकाला एवढं सुंदर येतं असं नाही. प्रत्येकाला ह्याच्यापेक्षाही सुंदर येत असेल तर तुम्ही काय करायचं, आपण जेव्हा टीव्हीच्या सिरियल वगैरे बघत असतो की नाही, तेव्हा आपण कणकेचा गोळा घ्यायचा, एक घरात चपातीचा जो असतो तो, आणि त्याची अशी गोल पुरी करायची आणि घरात बसल्या बसल्या ते उद्योग करत बसायचे. म्हणजे आपल्याला ती सवय होते. ही माझी सवय मी तुम्हाला सांगितली. आता आपण असे बाकीच्या सगळ्या भरून घेऊया. आपल्या सगळ्या गुजिया भरून झालेल्या आहेत आणि तूपही तापलेलं आहे. आणि मग सगळ्या गुजिया आपण तळून घेऊया. या आपण काढून घेऊया आणि बाकीच्या पण तळून घेऊया. गुजिया सगळ्या तळून झालेल्या आहेत. छानसा गुलाबी रंग आलेला आहे. आता आपण काढून घेऊया. गॅस बंद करूया अगोदर.
गरमागरम मावा गुजिया तयार आहे. ह्या मी तर करून बघितल्यात, तुम्हीही करून बघायच्यात आणि मला कमेंट्समध्ये कळवायच्यात. आणि तुम्हाला मी सांगितलं ना की मला सांगायचं आहे तुम्ही की ह्याच्यामध्ये तुम्ही कुठच्या प्रकारचं वेगळं सारण घालू शकतात आणि कशा प्रकारे त्या बनवू शकतात. तर मी तुम्हाला काय करणार आहे, तुमचं नाव घेणार आहे आणि ती रेसिपी दाखवणार आहे. त्यामुळे फक्त बघत राहायचं आहे रुचकर मेजवानी.